पहिले चिकन थाली हे बघा, आणि हय हा पापलेट थाली, आणि हय तिसरी हा प्रॉन्स थाली. आयता काय वत्ता सोलकडी त्याच्या भातात. सोलकडी खाऊन टेस्ट येता ना. आम्ही मागवलं शर्पा राईस. लय भारी हा, 3 कलर मध्ये दिसता शर्पा राईस. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी शुक्रवारी वुमन्स डे होतो आणि ह्यांका मी जेवक नेणार होते, पण त्या दिवशी यांची परीक्षा होती आणि मेन म्हणजे शिवरात्री पण होती, त्यामुळे त्या दिवशी मी ह्यांका जेवक नाही नेलाय. तर आता मी त्यांना जेवक नेणार आहे ऐरोलिका कोकण उत्सव रेस्टॉरंट का. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. आम्ही जातो ऐरोलिक. लेट्स गो. फायनली आता आम्ही ठाणा स्टेशन का इलो डोंबिवली वरसून, आणि आता हैसून वाशी ट्रेन पकडतो आणि मी ऐरोलिका जातो. चला लेट्स गो. तर फायनली आम्ही आता ऐरोली स्टेशन का इलो आणि आता आम्ही जातो कोकण उत्सव. तर फायनली आम्ही येऊन पोचलो कोकण उत्सव. चला कोकण उत्सव. तर कोकण उत्सव मध्ये एंट्री मारलो आम्ही. लय भारी वाटतं. आणि हय फाटी आहोत, हे फाटी यांच्या खालीच बसतास की काय, मजा आहे तुमची. खरंच लय भारी आहे. आणि हयच बसूया का आत बसूया, कारण आतमध्ये पण आतमध्ये त्यांचा एसी सेक्शन आहे. हे चला एसीच्या त्या आतमध्ये बघून येऊया. चला काय हाता बघून येऊया. भारी आहे एकदम. हे वर जाळी आहे, जाळ्यात अडाक्षाल नाही तर एकदम शांत वाटत आहे. हो. आणि ते मांजुरा जिया ताबा तुझा मांजुरा ते पण ह्या काळा जियाचा पिवळा ना. हो गोरा आता. आणि हाय बसूक पण कोकण उत्सव हाय लिवलेला पण हा मस्त पैकी. ह्या टेबल बघ एवढा आता, आणि कोकण उत्सव लिवलेला. टीव्ही बंद, रिचार्ज मारलेला नाही की का टीव्हीचा. तर टीव्ही पण मस्त. पण आम्ही आता बाहेर बसतो मोकळ्या हवेत. हा रोज आम्ही कसा आताच जेवतो, आणि हाय फर्स्ट टाइम आम्ही आता मस्त ओपन स्पेस मध्ये बसतो. चला येवा ऑर्डर देवा. चला आता. आणि फाटीवर लावलेले आहेत मस्त, फाटी खाली बसलेली होती. बसा बसा. तर 2 स्टार्टर मागवलंय. एक म्हणजे माझ्यासाठी तंदुरी लॉलीपॉप. लॉलीपॉप आपण खातो, पण हे तंदुरी लॉलीपॉप आहे त्यामुळे हे मागवलंय. आणि ह्यांच्यासाठी प्रॉन्स कोलीवाडा ह्यांका तिघवल्यांसाठी. आणि थाली मागवलंय. एक पापलेट थाली आहे, नंतर दीपालीसाठी पापलेट थाली मागवलं, आणि ह्या दोघांसाठी प्रॉन्स थाली, आणि माझ्यासाठी मागवलंय चिकन थाली. तर या थाळीचे प्राईस सांगते, कारण लय जणांची कमेंट असतात ते तुम्ही प्राईस सांगत नाही. तर पापलेट थालीची प्राईस हा 450, प्रॉन्स थालीची प्राईस हा 350, आणि चिकन हे बघा. आणि कशाची ते मागवलं आपण चिकन थाली 310 रुपये. आणि मेन म्हणजे काय यांचा कशात मागवलं थाली म्हणजे तुम्ही भात, भाकरी, चपाती आणि कढी जेवढा खाशाल ना तेवढा अनलिमिटेड. भात चपाती, चपाती खायचं चपाती, भाकरी खायचं असं भाकरी, या सर्व अनलिमिटेड हा. किती खावा पोट फुटासं. पण ते पापलेट बिपलेट परत मागू नको, ता नाही मिळणार. पण ठीक आहे ना, एक पापलेट आणि तुम्ही चपाती भाकरी बिकरी तुमका जास्त वाटले तर तुम्ही खाऊ शकता. अनलिमिटेड आणि फ्रीमध्ये. फ्रीमध्ये म्हणजे त्याचे पैसे नाही, एक्स्ट्रा काय खाणार ना त्याचे पैसे नाही थालीमध्ये. हा थालीमध्ये. तर एवढा मागवलेला. आणि ह्यांचा वुमन्स डे माझ्यासाठी एकट्यासाठी मागायला जाणार हा असा वाटता. आणि ओव्हरऑल पण मी सांगणार आहे किती काय झालं आता. चला तर आता वाट बघूया. ऑर्डर दिलेली आहे, आता 5 मिनिटात येईल. फायनली आता आमचा स्टार्टर येला आहे. हे तंदुरी लॉलीपॉप, आणि हे काय हां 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 प्रॉन्स कोलीवाडा. तर आता 2 स्टार्टर आमचे इलेले आहेत. खाऊसाठीच मागवलेला. तर आता आम्ही आहे, आणि प्लेट पण इलेले आहेत. तर आता आम्ही टेस्ट करतो. भूक तर लय लागली आहे. सुरुवात केल्याने तंदुरी लॉलीपॉप कशात एक नंबर सांगा. एक नंबर.
म्हणजे नॉर्मली आपण लॉलीपॉप खातो आणि हे तंदुरी लॉलीपॉप. नॉर्मली डीप फ्राय असतं. हां बघ या का पण आवडले वाटतं. या तो दुसरा जे चांगले आहेत बोलू का ते काही हा नाही असं जरा हाव पडला आता हाव दे. एक नंबर लॉलीपॉप. तर हे फ्रॉन्स कोलीवाडा यांच्याने हे बसवलेले या तिघांनी, कमलाबाई, हे विमलाबाई आणि हे शिमलाबाई, ह्या तिघवल्याने हा कोलीवाडा बसवलेलो, अख्खो कोलीवाडा बसवल्याने यांच्याने. आणि हय पण खाऊन गेलेले या कोंबडीचे तंगडे पण हे खाल्लेले आहेत त्यांच्याने. आणि आता थंय कोलीवाड्यावर तुटून पडलेले आहेत. आणि तो आपण ऑलमोस्ट आता संपत इलेला नाही संपलेला. हे ऐकत नाहीत आज. जिया आज आमचे लय क्यूट दिसता. जिया हे फुल भारी दिसता तुझा. हे गणपत अण्णा पण इलेले आहेत. हे काय जातात ते काय जरा हस तरी होई जिया. एवढे तारीफ करतो आम्ही तुझी. जिया आमची क्यूटच आहे. आणि त्या फुल लावल्यामुळे दीपाली क्यूट वाटता, नाही तर एवढे नाही क्यूट दिसायचे. मम्मीने आणल्या ना म्हणून क्यूट दिसता. अरे पण तुझा मांजूर काय आजी या. हा मम्मीक लय काय ज्या. अरे पण या पोराक एकटाच ठेवून दिला. मम्मी आहे खाता आपली. घेऊन जा पार्सल काहीतरी. हे तंगडे घेऊन जा पार्सल. राहिलेले मग ते खाता. मांजराक आवडतात तंगडे. तर आता आमच्या थाळीवर येतील बाबलो काही रवलो ते का दिवा एक्सप्रेस चुकली. आणि हे कवग्या बिवग्या पण इली आहेत. ही काय भायल्यावाडची. तर आता आम्ही वाट बघतो थाळी यांची. हे बाबल्या घ्या नेऊ सांग. तर फायनली आता आमच्या थाळीवर इलेले आहेत. तर हय हा पहिले चिकन थाली हे बघा. आणि हय हा पापलेट थाली. आणि हय तिसरी हा प्रॉन्स थाली. तर 3 थालीवर आमचे इलेले आहेत. आणि दुसरा गोष्ट म्हणजे हे वडे आहेत हय आणि चिकन हा. तर चिकन तेवढाच पण वडे आहेत ते अनलिमिटेड आहेत. म्हणजे वडे आणि भात तुम्ही कितीही मागू शकता. भावी तू भात किती तो खा. आणि चपात्या किती ते खा. चपात्या नाही भाकरी आहेत ना. भाकरी आहेत तांदळाच्या भाकरी आहेत. हां भाकरी आहे. तर भाकरी आणि भात तुम्ही कितीही मागू शकता. अनलिमिटेड आहे. म्हणजे तुम्ही मागू शकता. पण पापलेट मागू नको भावी. पापलेट नाही जास्त भेटणार. पापलेट तर मेन आहे. काय पापलेट का अनलिमिटेड होया काय का. अनलिमिटेड. तू काय 10 खाशील पापलेट. दिवाळा काढशील कंपनीचा आहे. आता हय आम्ही सुरुवात करतो. जिया काय चिंगळा. आणि हय काय चिंगळा ही चिंगळा फ्राय आणि चिंगळा ग्रेव्ही आहे. रस्सा सोलकढी जवळा चटणी जवळा भात आणि हय काय दिल्याने पापड दिल्याने पापड दिलेले जिया. पापड या काय खाणार मग पहिला चिंगळा खाणार. चल स्टार्ट कर बघूया. चिंगळा आधी हवी. चिंगळा होई त्यांना खाई गेले. मी पण आता स्टार्ट करतो. चला आता भावी काय शोधता चिंगळा चोरल्या ना. जी आता चिंगळू चोरल्या ना भावी. आधी याची चव बघते मी. येवा जेऊ का हॉटेल कोकण उत्सव मध्ये आम्ही उत्सव साजरा करतो. वुमन्स डेचा उत्सव साजरा करतो आम्ही. त्या गाडीत खायला ब्रेक मारू. तर वुमन्स डेचा उत्सव साजरा करतो. पण नंतर माझ्या आहे नंतर किसो गरम होणारा उत्सव करू साजरो. जास्त झाला भाषण. आता आम्ही कुठून पडतो. वडे सोरायलाच वाटता. वडे झाले खाऊन. आयता काय वाटता सोलकढी त्याच्या भातात. सोलकढी खाऊन टेस्ट येता ना. एक नंबर. पिऊची असतात ती. चिकन एक नंबर आहे. मजा आ गया. जियान पण हाय चिंगळा सरेल्यानं आता भाकरी ठेवली आणि माका खाऊला येणार. आणि सोलकडी पित्ता जिया सुरकन ठसको लागलो वाटता पाणी पित्ता.
सावकाश काय करू नको दुकान देणार सोलकडी. तर आता दीपालीसाठी खास आमच्या होम मिनिस्टरसाठी शिमलाबाईला आम्ही मागवलं शर्पा राईस. लय भारी हा, 3 कलरमध्ये दिसता शर्पा राईस. तर दीपाली का फ्रॉन्स जास्त भेटले नाही, भावी आणि जियानच ते फ्रॉन्स खाल्याने, त्यामुळे खास आता आम्ही शर्पा राईस मागवलं आणि दिसता पण भारी आहे अगदी. माका देणार आहेस की नाही? त्यांनी आई ओढून घेतल्या ना. हे ते का ते वाढून नाही तर उपडी फापडी करीत. हे 3 कलर देते का? येल्लो पण दे. ते का रेड कलरचं हो? येल्लो नको म्हणता. माका ठेव, मी बघते काय ता. हिने हे आमलेट खाल्ले आणि हा ब एका पण रेड कलर हवा, ते का पण दे रेड कलरचं. पिवळो कलर ठेवून दे माका, मी पिळवटते पोटात. आतड्यात माझ्या पिळवटून टाकते मी. तुम्ही खावा रेड कलर. हे कसं हा सांगा आता काय ता. जिया काय चांगला लागला? राईस चांगला आवडलो? काय चांगला दीपाली? रेड कलर चांगलो काय पिवळो काय ग्रेव्ही काय चांगला? होय, पिवळो खायतच नाही वाटतं तुम्ही. बाबा तुमचो आज दिवस हा. कमलाबाई, शिमलाबाई तुमचोच आज दिवस हा आणि विमलाबाई तुमच्या तिघांचो दिवस हा. तुम्ही खावा काय तो, उरलेला मी खाणार आहे. हे बघ काय ता केक घेऊन येलेत बाबा. वाढदिवस हा कोणाचो तरी. त्यांना सांगू का वा भावीसाठी जरा असो एक तुकडो असलो केकचो आपलो आणून द्यावा, नाही तर तुमच्या पोटात दुखताला. आमका सांगू नको. हे भावी सांगू काय त्यांना की नाही तर तू टाळे वाजव जा ना. टाळे वाजवलं तर तुका एक तुकडो देतील. बघ काय तर हे आहे संपवतात. आता माका ठेवा, माझा जीव वर खाली होता. ह्याने डोक्या खात कशाक लावल्यान काय आला? झोप येता काय? किती वाजले? किती 10 वाजले? बापरे, 11 वाजतील बाबा. 1 तास लागा. तू ट्रेन मध्ये झोप, तुका उचलून नेतोय मी. तर आहे आता थालियो आणि शर्पा राईस खाऊन झाले. आता आम्ही डोंबोलीत जातो आणि भाविक आणि जिया का स्वीट हवा होता. तर हाय स्वीट नाही. मी बिल नाही झाला ना त्याच्यामुळे स्वीट नको म्हणतोय. तर हाय स्वीट नाही, त्यामुळे हाय आम्ही स्वीट काही घेत नाही हो. आता आम्ही डायरेक्ट रिक्षा ट्रेनने ना, तर हैसून आता आम्ही ट्रेन पकडतो आणि डोंबोलीत जातो आणि नंतर मग व्हिडिओचं एंड करतो. चला चला लेट्स गो भावी, लेट्स गो. चल भावी चल. तर फायनली आम्ही दिघा गावात इलो, म्हणजे ऐरोलीक न जाता दिघा गावात इलो. कारण हैसून जवळ पडता आणि त्या हॉटेल आता दिघा नाक्यावर हा, म्हणजे तुम्ही ऐरोलीवरसून पण जाऊ शकतास आणि दिघा गावावरसून पण जाऊ शकता मधीच हा, पण दिघ्यावरसून जवळ पडता. हां तर आता लागली 11:02ची गाडी लागली आमची ठाणा आणि आता वाजले आहेत 10:58. तर आता 4 मिनिटं राहिली आहेत. मग आमची ट्रेन आहेत, मग आम्ही ठाण्यात जाऊ आणि ठाण्यावरसून डोंबिवली. लेट्स गो. काल येऊ का आमका 12 वाजले म्हणून व्हिडिओचं एंड नाही केलं. तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. हे कशी वाटली कालची पार्टी वुमन्स डेची? तर वुमन्स डेची पार्टी माका जरा महागात पडली, पण ओव्हरऑल ठीक होतं. जेवण चांगला होता. मेन म्हणजे चिकन जेवण खरंच लय भारी होता. तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. आता पण लय वाजले, 10:30 वाजले. आता हे व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का, आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण उत्सव हॉटेल आपला जसा. बाय.